नमस्कार, कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत। आत पळया आयचे खबरो। बेळगाव कारवार KSRTC बस 80 नुजीत मुख्य रस्त्यावर मातेत शिरकली। जोयडा तालुक्याच्या 80 नुजी हांगा श्री रामलिंगेश्वर देवळा लागीं कारवार बेळगाव मुख्य रस्त्यावर मुसळधार पडच्या पावसान रस्तो गळगळिल्ल्यान वाहनाची पार्का पूर्ण अडकून पडची समस्या गेल्या 2-3 दिवसांच्यान घडू लागला। PWD खात्या वतीन थोडी खडी घातिली जाल्यार तेजो टिकाव लागून जावन शुक्रारा सांजेर 4 वाजताना बेळगाव कारवार बसीची पुढली चाका त्याच जाग्यार अडकल्ल्यान बसीत प्रवास करच्या प्रवाशाचेर मोठे संकट येयले। सुदैवान बस लवंडली ना हे नशीब। परिस्थितीचे गांभीर्य वळखून बसीतले प्रवासी सकल उतरन पुढली चाका उखलन त्या चाकापूरच्या जाग्यार मोठे मोठे फातर घाल हरसाहस करून बस फाटी घेवन बस कशी बशी त्या मातेच्या रेब्यातल्यान भायर काडिल्ली घटना घडली। जिल्ह्यात जावच्या अतिवृष्टीन जळीमळी डोंगर कोसळू लागला। हितून हो 80 मार्ग बंद जाल्यार पर्यायी मार्ग काडूं कठीण आसा। हेचे पयलीं जनप्रतिनिधी प्रशासन ग्रामपंचायतीत लेखी निवेदन दिले तरी कोणूच कानमनार घेनात। आता तरी प्रशासनान जाता तितले बेगीन ह्या रस्त्याची दुरुस्ती करची आणि वाहन संचाराक सुरक्षीत करचे। नापेक्षा कितें अहितकर घटना घडल्यार प्रशासन जबाबदार आसतले अशें ग्रामस्थान आक्रोश व्यक्त केलो। हेजेर योग्य क्रम घेन जाल्यार पुढली दिवसात उग्र आंदोलन करचो इशारो दिला। आमगेले बातमीदार अल्केश देसाई 80 हेमी टिपिलो एक घटना प्रसंगाचो व्हिडिओ। गेले कोळगे कृष्णापुरात आयतवार 21 जुलैक चिखल कालो म्हणल्यार राजू ओडचो खेळ आयोजकाली जोरदार तयारी। कारवारच्या कोळगे श्री क्षेत्र कृष्णापुरात आषाढी एकादशी निमित्तान दर वर्षाप्रमाणे जावच्या चिखल खेळाचे म्हणल्यार राजू ओडच्या शर्यतीचे आयोजन सदाशिवगडच्या छत्रपती शिवाजी महाराज सेवा संघा वतीन केला। ही शर्यत आयतवार 21 जुलैक सकाळी 9:30 वाजताना सुरू असून नाव नोंदणी केल्ल्या संघान कृष्णापूरच्या श्री क्षेत्र आवाराच्या खेळा मळार आयतवारा सकाळी 9 वाजताना हजर रावचे आणि या खेळात जास्तीत जास्त संघान भाग घेऊन हो चिखल कालो खेळ यशस्वी करचो असे आयोजकांन कळयला। या वर्साक खूप पयसपयसल्यान संघाची नोंदणी जावची असून जास्तीत जास्त प्रेक्षकांक हजेरी लावन खेळगड्याक आणि आयोजकाक प्रोत्साहन दिवचे। आयोजका वतीन खेळगड्याक आणि प्रेक्षकाक भोजनाची व्यवस्था केल्ली आसा। या खेळासाठी आयोजकांन खेळा मळाची जोरदार तयारी सुरू केला। चिखल कालो खेळा मेळ तयार झाला। पळया एक व्हिडिओ। पहिल्या विजेत्याक नगद 22,222 रुपये आणि ट्रॉफी, उपविजेत्याक नगद 11,111 रुपये आणि ट्रॉफी। जास्तीत जास्त संख्येन प्रेक्षकांक हजर रावन या खेळाचो आनंद घेवचो अशें आयोजकांन कळयला। कोळग्याच्या कृष्णापुरात श्री विठ्ठल रुक्माई देवळाच्या आवारात तुम्ही चिखल खालो या निमित्तान राजू ओडची शर्यत दवरला। ही शर्यत दवरचे तुमगेलो उद्देश कितें? नमस्कार, आम्ही छत्रपती शिवाजी युवक मित्र मंडळ सदाशिवगड आम्ही एक अशी दवरला कित्याक फाटली वडिलांन पुर्वजान आमगेले केल्ली ही चिखल कालो म्हणलं असला देवाचे हेतूत एकादशी नंतर करताले। त्या निमित्तान हे आम्ही सगळे गांवचे लोक एक जाऊ पुरा आमगेले ग्रामाचे तसेच भायले बीन लोक विचारला बरे दिसता। त्या हेचेन आम्ही हो प्रोग्राम कंडक्ट केला आसा। आमगे सगळे मित्र मंडळ सगळ्यांनी येऊन यातून भाग घेऊन बरे करून चलून देऊ जाय म्हणून आम्ही सगळ्याकडे मागून घेतात। सगळे देवाला आशीर्वाद घेवचे। जेवणा प्रसाद असा सगळे असा ते प्रसाद बी घेऊन म्हणजे खेळून घेऊन मज करून घेऊन वयचे। सगळ्यांक गोड लहान सगळ्यांक घेऊन येऊन मज करून घेऊन एक भाग घेऊन वयचे। आमची विनंती भेदभाव काय ना देतो। कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय
विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी, प्री केजी, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. अतिवृष्टीन जाल्ल्या घटनेत जिल्ह्याची जनता भयग्रस्त झाला. कारवार जिल्ह्यात जाल्ल्या अतिवृष्टीन वैयक्तिक आणि नैसर्गिक आपत्तीन खूप नुकसान घडिले असा. अंकोला शिरूर ग्रामात घडिल्या अपघातान आणि इतर जाग्यार जाल्ल्या घटनेन जिल्ह्यातली जनता भयग्रस्त झाला. अंकोलात आज डोंगर कोसळलेल्या घटनास्थळार राज्याचे माजी मुख्यमंत्री श्री HD कुमारस्वामी हेमी भेट देऊन घटनास्थळ परीक्षण केले. फाल्यां आयतवाराक 21 जुलैक शिरूरात राज्याचे मुख्यमंत्री श्री सिद्धरामय्या येवचे आसात अशी बातमी मेळ्ळा. किन्नर मंत्राळी डोंगर कोसळणं कारवार मल्लापूर मार्ग तात्पुरता बंद असा. सदाशिवगडार हळेबाग रस्त्यार डोंगर कोसळणं होसाळी मार्ग साई रोड ते मायनहोळ रस्तो सध्या संचाराक बंद दवरला. शनिवारा सकाळी कारवारात पावसान दर्शन दिले नाशिल्ले. पावस गेलो अशी लोकांली समजूत जाल्ली जाल्यार पावसान परत हजेर लायली आणि लोकांली समज खोटी ठरली. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत. अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.